नमस्कार मंडळी. तर घराकडची सगळी कामं आवरून मी इलय स्टॉपवर. तापण धावत पळत इले आणि माका भेटली या माझ्या स्टॉपवर एसटीत बसलंय आणि ह्यो बाहेरचो नजारो बघित आणि ड्रायव्हर काकानी मारण्याची एसटी फास मारलेल्यानी आणि मी बघा आता येऊन पोचलो होय वागद्यासून आता पुढे ही कणकवलीच्या स्टॉपवर उतारलंय आणि पुढच्या एसटीची वाट बघित नरडोबा एसटी कधी लागली ही माका कळलीच नाही आणि धावत पळत जाऊन बसलंय नरडोबा एसटीच्या विंडो सीटकडे बसले आणि बाहेरचो नजारा तुमका दाखवीत मी पोचले हरकुळाच्या स्टॉपवर उतारलंय आणि धरले घराकडची वाट कापीत पोचले घराकडे. तर ही पोरा माझं वाट बघित होती असा माकाच वाटत होता, पण ही पोरा माझी नाही वाट बघित होती. माका म्हणतं तू बाजूक रह, माझो बापूस पाठसून येता. तर पाठी वळण बघतोय तर काय खराच त्याचो बापूस पाठसून रिक्षा घेऊन येतो. झक मारले आणि मी एसटी नेले असा माका वाटाक लागला. रिक्षाने येतोय तर घराकडे पोचलं असतंय. इल्लेले मारण्याचे पाय दुखत माझे आणि मी आता जातोय घरात जाते तो ह्यो म्हणता थांब जाऊ नको, ही घी पिशी. तर दिल्या पिशेत बघले तर होता खाजा, तर पण धायकाल्याचा. तर मरांजीत म्हटला ह्या धायकाल्याचा खाजा हयत ठेवते आणि पुढे लक्ष गेलो माझं तुळशीकडे वहिनी सारवून रांगोळी काढून मस्तपैकी चकाचक केलेल्या. ती रांगोळी बघित म्हटलं आता हिची व्हिडिओ शूटिंगच करतोय म्हणून ती काय सांगले आणि लागले व्हिडिओ शूटिंग करू. तर बघा वहिनीन ही रांगोळी काढल्याना माका तर लय आवडली असा. तुमका कशी वाटली ही कमेंट करून नक्कीच सांगा. हेचो मी सविस्तर व्हिडिओ बनवला असय, लवकरच अपलोड आपल्या चॅनलवर करतलंय. पण त्याआधी जर कोणी सबस्क्राईब केल्यानं नसेल चॅनलला तर लवकर सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर आणि कमेंट करू विसरा नको. तर ही काय करतात ह्या मी त्या ब्लॉगमध्ये सांगितलेला असा. तर चला मी आज तुमची रजा घेतोय आणि हयच थांबतोय. धन्यवाद.